पुन्हा एकदा नेहमीप्रमाणे स्वागत आहे तुमचं पूजा रेसिपी मराठी यूट्यूब चॅनलमध्ये। तर मैत्रिणींनो, तुम्ही पाहत आहात हे जे बच्चा कंपनी बसलेली आहे ती बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत खात आहेत। तर हे पहा, हे वांग्याचं भरीत मी खानदेशी पद्धतीने तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे। तर वेळ न घालवता आपण लगेचच भरीताला सुरुवात करूया। तर या ठिकाणी मी 5 ते 6 वांगे जाड अशी घेतलेली आहेत। तर हे वांगे धुळे जिल्ह्यामध्ये जास्त प्रमाणात भेटतात। तर हे पहा, अशा प्रकारे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत। सोबतच कांद्याची पातही स्वच्छ निवडून धुवून घेणार आहे। तर हे सर्व वांगे कपड्याने स्वच्छ कोरडे करून घ्यायचे आणि चाकूच्या साहाय्याने त्याला मस्त छेद करून घ्यायचे। आणि आता हे सर्व वांग्यांना तेल लावायचं आहे आणि तेल लावल्यानंतर गॅसवरती आपल्याला हे सर्व वांगे भाजून घ्यायचे आहेत। हे पहा, अशा प्रकारे सर्व वांगे मी आता भाजून घेणार आहे। तर आता याच्यावरची आपल्याला थंड झाल्यानंतर साल काढून घ्यायची आहे। पाण्याच्या सहाय्याने आपल्याला ही साल पटकन काढता येईल। आता ही सर्व साल काढून झाल्यानंतर मी ही कांद्याची पात स्वच्छ निवडून धुवून घेतलेली आहे। ती सुद्धा अशा प्रकारे मी चिरून घेतलेली आहे। आणि हिरव्या मिरच्या स्वच्छ धुवून निवडून मी तव्यावरती थोडंसं तेल टाकून भाजून घेतलेले आहेत। आणि त्यामध्ये थोडंसं अर्धी वाटी लसूण घ्यायचं आहे आणि हा जो लसूण आहे तो मिरची सोबतच आपल्याला बारीक करायचा आहे। तर तुम्ही मिक्सरमध्ये दगडी खलबत्त्यात हे बारीक करू शकता। तर या ठिकाणी सर्व वांग्याची साल काढून थंड सुद्धा झालेली आहे। इकडे लसूण आणि मिरची सुद्धा वाटून झाली। तर या ठिकाणी मी 5 कांदे घेतलेले आहेत। हे पहा, अशा प्रकारे त्याच भांड्यामध्ये मी चिरून घेणार आहे। जास्त जाड आणि जास्त बारीक नाही, अशा प्रकारे या भांड्यात दळता येतं। तर तुम्ही चाकूच्या साहाय्याने बारीक करू शकता। तर हे पहा, एक सुकं खोबऱ्याची मी वाटी घेतलेली आहे, ती सुद्धा मी बारीक याचे काप केलेले आहेत। सोबतच शेंगदाणे काजू घेतलेले आहेत। तर या ठिकाणी 5 ते 10 मिनिटं ही वांगी मी थंड करायला ठेवली होती आणि याला मस्त तेलही सुटलेलं आहे। तर आता चाकूच्या साहाय्याने आपण आतमध्ये सर्व वांगे चेक करून घ्यायचे। एखादी आळी वगैरे असेल तर ते वांगं घ्यायचं नाही। तर हे पहा, आता हे देठ मी बाजूला करते आणि वाटीच्या किंवा हाताच्या साहाय्याने कशाच्याही साहाय्याने आपण हे बारीक करून घ्यायचं। तर या ठिकाणी कढईमध्ये तेल टाकायचं आहे। तेल साधारण मी 2 ते 2.5 वाटी तेल घेतलेलं आहे। त्यामध्ये जिरं, मोहरी आणि जिरे चांगले तडतडू द्यायचे, म्हणजे फोडणी ही चांगली कडक होते। आता याच्यामध्ये शेंगदाणे टाकायचे आहेत आणि थोडे लालसर होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचे आहेत तेलामध्ये। हे वांग्याचं भरीत खानदेशामध्ये प्रसिद्ध आहे, त्याच्यामुळे तुम्ही एकदा नक्कीच करून पहा। वांग्याच्या भरीताचे भरपूर प्रकार आहेत, पण तुम्ही एक वेळेस या पद्धतीचं करून पहा, तुम्ही कायमच करत राहाल। तर आपल्याला हे शेंगदाणे चांगले लालसर भाजून झाल्यानंतर खोबऱ्याचे तुकडे टाकायचे आहेत। हे जे खोबऱ्याचे तुकडे मी केलेले आहेत एकदम पातळ असे केलेले आहेत। हे सुद्धा थोडेसे लालसर आपल्याला भाजून घ्यायचे। त्यानंतर कांदाही चांगला आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे। हिरवी मिरची आणि लसणाची पेस्टही तेलातच टाकायची आहे। आणि आता ही सर्व फोडणी चांगली मिक्स करून घ्यायची आहे। आता कांद्याची पात, सर्व फोडणी आता या कांद्याच्या पातीसोबत मिक्स करायची आहे। सर्व मिक्स करून झाल्यानंतर हे वाफवण्यासाठी आपल्याला 2 मिनिटं झाकण ठेवायचं आहे। आणि त्यामध्ये थोडेसे काजू, जास्तीचे काजू असतील तर हे भरीत आणखीनच चांगले लागतं। हळद, हिंग आणि 2 चमचे या ठिकाणी मी गरम मसाला घेतलेला आहे। हिरवी मिरची असल्यामुळे आपल्याला लाल तिखटाचा वापर करायचा नाही। आणि आता हे मॅश केलेलं वांग, तर याला सुद्धा तेल सुटलेलं आहे। चवीपुरतं मीठ। तर मैत्रिणींनो, हे धुळे स्पेशल तुम्ही वांग्याचं भरीत घरी नक्कीच करून पहा। केल्यानंतर मला कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका। आता यावरून मी थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे। अशा पद्धतीने हे वांग्याचं भरीत झालेलं आहे आपलं। आणि आता मी लहान मुलांना हे वाढणार आहे।
तर कृपया चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि महत्त्वाचं म्हणजे साईडची बेल आयकॉन क्लिक करा, कारण असेच येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचतील. तर आता हे वांग्याचं भरीत हे पहा आवडीने मुलं हे खात आहेत आणि बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत कशासोबतही हे भरीत छानच लागतं. धन्यवाद.